नमस्कार, मी ज्योती. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे माझी शिवणकामाचे रुटीन. तर बघा, हा अर्जंट ब्लाऊज मला 4 वाजेपर्यंत द्यायचा होता आणि आज खूप कामाला उशीर झाला होता घरकामाला. त्याच्यामुळे मी ही 2 वाजता कटिंग करायला घेतलेलं आहे आणि कटिंग करून मग नंतर लगेच शिलाई करून लगेच 4 वाजेपर्यंत मला द्यायचा होता. त्याच्यासाठी मी अगोदर सुरुवातीला हे कटिंग करायला घेतलं आहे. तर अस्तरवरती बघा मी पेपर पॅटर्न असं ठेवून कटिंग आधी खडूने आखून घेत आहे आणि नंतर मग कटिंग करून घेणार आहे. तर सुरुवातीला जर आपण अशा पद्धतीने पेपर पॅटर्न कटिंग करून ठेवलो तर आपल्या वेळेची बचत होते, म्हणजे ऐन वेळेमध्ये आपली घाई होत नाही. अशा पद्धतीने मी तर अगोदर सुरुवातीला कटिंग करून ठेवते पेपरची, आणि ज्याचं ब्लाऊज आहे मापाचं, ज्याच्या मापाचा आपण जो कटोरी ब्लाऊज कटिंग केलेला आहे तो त्यावरती त्यांचं नाव लिहून ठेवायचं, म्हणजे आपल्याला नंतर केव्हाही ते कस्टमर आले ब्लाऊज घेऊन की त्याच मापाचं आपल्याला कटिंग करून आपल्याला ब्लाऊज शिवायला सोपं जातं म्हणून. तर बघा, अशा पद्धतीने मी आधी पेपर पॅटर्न ठेवला अस्तरवरती आणि आखून घेतलं खडूनी आणि आता कट करून घेत आहे. तर बघा, थोडंसं बाहीमध्ये चेंज होतात. कधी बाही डिझाईन, म्हणजे बाही डिझाईनची किंवा लांब छोटी बनवायची असते, तर अशा पद्धतीने मी, तर त्यांना 2 इंच जास्त हवी होती म्हणून मी 2 इंच अगोदर जास्त कपडा सोडून मग नंतर त्यावरती पेपर पॅटर्न ठेवून मी आखून घेतला आणि कटिंग करून घेतली. तर बघा, क्रॉसपट्टी पण मी कटिंग करून घेत आहे. तर मी जर जास्त ब्लाऊज असतील तर एकाच कस्टमरचे जास्त ब्लाऊज असतील तर एकावरती एक ठेवून कटिंग करून घेते, म्हणजे कमी वेळेमध्ये. आणि जर असं एक अर्जंट असला, लवकर शिवून द्यायचं असेल तर असंच एकच लगेच कट करून शिवून देते. तर आदल्या दिवशी मी कट करून ठेवत असते ब्लाऊज, पण असं अचानक जर कोणाला अर्जंटमध्ये दुसरा पाहिजे असला तर मग अशी धावपळ होते. त्यासाठी आधीच पेपर पॅटर्न कटिंग करून ठेवत असते. तर बघा, मेन फॅब्रिकवरती ठेवून मी आता अस्तर ठेवून कटिंग करून घेत आहे.